हाय हॅलो नमस्कार। तर आपल्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत अगदी छोट्याशा कपड्याच्या तुकड्यापासून सुंदर असं पॉकेट, ते पण अगदी 2 ते 3 मिनिटात। या पॉकेटमध्ये आपण आपले महत्त्वाचे कार्ड्स वगैरे ठेवू शकतो। मी इथे कपड्याचं गोल सर्कल कापून घेतलेला आहे। आतमध्ये अस्तर आणि खाली मी फोम घेतलेला आहे। फोम पाहिजे तर घ्या, नाही घेतला तरीही चालेल। तुम्ही हे गोल सर्कल प्लेट ताट कशानेही मार्क करून कापून घेऊ शकता। आपल्याला जेवढी पॉकेटची साईज पाहिजे तेवढ्या साईजचा आपण कापून घेऊ शकतो। मी खाली फोम वरती अस्तर आणि त्याच्यावरती कपडा ठेवलेला आहे आणि गोल पिनं लावून घेतलेली आहेत। 2 ते 3 इंच शिलाई नाही करायची, तिथे असंच ठेवायचा आणि गोल राऊंडला पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे। शिलाई केल्यानंतर साइडने छोटे छोटे कट करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपलं गोल सर्कल व्यवस्थित येईल। आता मी हा कपडा सरळ करून घेते। आपल्याला व्यवस्थित हे सरळ करून घ्यायचं आहे। सरळ करून झाल्यानंतर जिथे ओपन आहे तिथे असं फोल्ड करायचं आणि शिलाई करून घ्यायची। पूर्ण राऊंडला शिलाई करून घ्यायची आहे आणि मध्ये सुद्धा आडव्या उभ्या शिलाई करून घ्यायच्या आहेत। दाब शिलाई दिली तर आपलं हे गोल अगदी व्यवस्थित बसेल। आपण कपडे शिवतो आणि उरलेले जे कपडे असतात, चिंध्या असतात, त्या आपण अशाच फेकून देतो। तर त्या फेकून न देता आपण त्याचा अशा प्रकारे उपयोग करू शकतो। मी पूर्ण शिलाई करून घेतलेली आहे, मध्ये सुद्धा आडव्या उभ्या शिलाई करून घेतलेल्या आहेत। त्यानंतर एक साइडने आपल्याला 1.5 इंचावरती आणि दुसऱ्या साइडने 1.5 इंचावरती फोल्ड करून घ्यायचं आहे। फोल्ड केल्यानंतर आपल्याला इथे पिनअप करून घ्यायचं आहे। दोन्ही बाजूला व्यवस्थित फोल्ड करून पिनअप करून घ्यायचं आहे। त्याच्यानंतर कोणत्या तरी एका बाजूने आपल्याला असं फोल्ड करायचं आहे आणि साइडने सुद्धा आपल्याला पिनं लावून घ्यायच्या आहेत। आपण पिनं लावलीत आपल्याला शिलाई व्यवस्थित करता येते। मी दोन्ही बाजूला पिनं लावून घेतलेले आहेत। आता दोन्ही बाजूला शिलाई करून घ्यायची आहे। शिलाई करून घेतलेली आहे। मध्ये जो थोडासा भाग आहे तिथे सुद्धा शिलाई करून घ्यायची आहे। मी इथे आपलं ब्लाऊजचं प्रेस बटन असतं ते लावलेलं आहे। तुम्ही वेलक्रो लावलात तरीही चालेल किंवा मॅग्नेट बटन येतं ते लावलात तरीही चालेल। अगदी कमी वेळात आपलं हे पॉकेट बनून तयार झालेलं आहे। तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा। आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा। हा सोप्या पद्धतीने अगदी कमी वेळात शिवलेला पॉकेट तुम्ही घरी नक्की शिवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल। आता आपण भेटू अजून एका नवीन व्हिडिओमध्ये। तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद।